नमस्कार. व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण दिवाळी फराळ बनवायला सुरुवात करतोय. तर दिवाळी फराळामधला पहिलाच पदार्थ गोडाचा घेतलेला आहे, तो म्हणजे बेसन लाडू. बेसन लाडू बनवताना कधीकधी खाताना टाळ्याला चिटकतात किंवा अगदीच चिवट होतात. बऱ्याच वेळा लाडू बनवल्यानंतर रेलले जातात, व्यवस्थित आकार येत नाही. बेसनचे लाडू बनवताना तुम्हाला जर हे सर्व प्रॉब्लेम येत असतील तर भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमचे हे लाडू अगदी दाणेदार बनतील. सुरुवातीला लाडू बनवण्याकरता आपल्याला बेसन पीठ तयार करायचे. त्याकरता कढई गॅसवरती ठेवून अर्धा किलो चण्याची डाळ भाजून घेऊयात. मध्यम गॅसवरती एकसारखं हलवत ही चण्याची डाळ खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायची. अशा पद्धतीने चण्याची डाळ भाजून थोडंसं जाडसर पीठ दळून आणलं की याचे लाडू बनवल्यावर खाताना टाळूला चिटकत नाही. दुकानातील रेडीमेड चण्याचं पीठ हे एकदम बारीक दळलेलं असतं. पीठ भाजायलाही जास्त वेळ लागतो आणि याचे लाडू 100% टाळूला खाताना चिटकतात. तर 7 ते 8 मिनिट मंद गॅसवरती डाळ भाजून घेतली आहे. डाळ थंड झाल्यावरती घरघंटीवरून थोडीशी जाडसर म्हणजेच 3 नंबरचा जाळी वापरून डाळ दळून घ्यायची. हे पीठ मी चक्कीवरून थोडंसं जाडसर दळून आणलं आहे. तर वाटीच्या मदतीने ही डाळीचं पीठ आपण मोजून पाहूयात. 2 वाटी चण्याच्या डाळीचं पीठ भरलेलं आहे. तर या वाटीने मी पीठ मोजून घेतलेलं आहे. साहित्य मोजताना कुठलीही एकच वाटी वापरावी, यामुळे साहित्याचे प्रमाण अगदी व्यवस्थित आणि योग्य घेता येते. तर बघा, अशा पद्धतीने हे लाडूचं पीठ आपल्याला बनवून आणायचे. तर 2 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ही पिठी साखर मी घरीच मिक्सरवरती दळलेली आहे. गॅसवरती कढई ठेवून बनवलेलं पीठ यामध्ये घालून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यम टू लो ठेवायची. सेम वाटीने अर्धी वाटी तूप घेतलंय. यातील अर्ध तूप यामध्ये मी घालून घेतलंय. बेसन पीठ एकसारखं हलवत तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं. एकदम सर्व तूप यामध्ये घालायचे नाही, थोडं थोडं करूनच यामध्ये तूप घालायचे आहे. 3 ते 4 मिनिट हे बेसन पीठ तुपामध्ये मी भाजून घेतलं. तर आता उरलेलं सर्व तूप यामध्ये मी घालून घेते. 500 ग्राम चण्याच्या डाळीसाठी साधारण 150 ग्रॅम तूप लागतं. यामध्ये एखादा चमचाभर तूप कमी जास्त होऊ शकतं. मंद गॅसवरती हे पीठ भाजायला साधारण 20 ते 25 मिनटं लागतात. तर एकूण 8 ते 9 मिनिट हे पीठ मी भाजून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता या पिठाचा रंगही थोडासा बदललेला आहे. तर अजून 5 मिनिट हे पीठ मी भाजून घेतलं. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वाटतंय, तर 1 चमचाभर तूप यामध्ये घालून घेऊयात. अंदाज घेतच यामध्ये तूप वापरायचं आहे. एकदम जास्त तूप यामध्ये वापरायचं नाही, कारण हे पीठ जसं जसं भाजत जातं तसं तूप बाजूला सोडत जातं. तर हे बेसन पीठ भाजण्याकरता एकूण 20 ते 22 मिनटं लागलेली आहे. याचा रंग देखील बदललेला आहे. अजून 2 ते 3 मिनिट पीठ भाजून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता गोल्डन रंगावरती पीठ भाजून झालंय. तर यातील तेल थोडं बाजूला सुटू लागलेलं आहे. तर आता शेवटी या भाजलेल्या पिठाला छान असं हलवून घ्यायचं आणि कढईमध्ये पसरवून घ्यायचं. 1 चमचाभर थंड पाणी यावरती घालून घ्यायचं. पटकन हे पीठ हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार आणि पीठ अगदी फुलून आलेलं आहे. यामुळेच आपले लाडू अगदी दाणेदार आणि खाताना टाळ्याला चिटकत नाही. पाण्याऐवजी दूध देखील वापरू शकता. तर लगेचच हे पीठ आपण परातीमध्ये काढून थंड करून घेऊयात. कलथ्याने पसरवून घेऊया, म्हणजे हे पीठ लवकर कोमट होईल. तर हे पीठ मी फॅनखाली थोडंसं कोमट होईपर्यंत थंड करून घेतलं आहे. जास्त गरम देखील ठेवायचं नाही. यामध्ये आता 2 छोटे चमचे विलायची पावडर घालूयात. 1 वाटी पिठी साखर घेतली आहे. तर त्यातील सुरुवातीला अर्धीच वाटी पिठी साखर यामध्ये घालून घ्यायची. तर घातलेली सर्व पिठी साखर या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा डिंक वापरू शकता. मी इथे प्लेनच लाडू बनवणार आहे. यामध्ये दुसरं काहीही वापरणार नाही. ज्याप्रमाणे आपण यामध्ये पिठी साखर मिक्स करतो तसंच यातील तूप हे मेल्ट होत जातं. यामध्ये आता
उरलेली सर्व पिठी साखर घालून घेऊयात। हे पिठी साखरेचे प्रमाण अगदी योग्य आहे। जर तुम्हाला कमी गोड लाडू आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी पिठी साखर यामध्ये घालावी। घातलेली पिठी साखर दोन्ही हाताच्या मदतीने सर्व पिठामध्ये एकसारखी मिसळून घ्यायची। लगेचच याचे लाडू बनवायला घेऊयात। इथे तुम्ही पाहू शकता अगदी एकाच वेळी दोन्ही हाताने 2 लाडू मी बनवलेले आहे। छानच असे लाडू तयार होतात। एक्स्ट्राचं तूप कुठंही आपल्या लाडूला दिसत नाही। आपल्याला ज्या आकाराचा लाडू बनवायचा तेवढं पीठ हातामध्ये घेऊन प्रेस करून लाडू गोल बनवून घ्यायचा। मी इथे मध्यम साईजचे लाडू बनवते त्यामुळे थोडंसं पीठ यामध्ये काढून घेतलं। तर एकाच हाताच्या मदतीने अगदी सहज हा लाडू वळला जातो। मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालाय। तर यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ताचे काप लावूयात। या लाडूमध्ये तुम्ही चारोळे देखील वापरू शकता। छान असा लाडू वळवून घेतला, थोडंसं हातावरती घोळून घ्यायचा, यामुळे लाडूला छान अशी चकाकी येते। तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झाला आहे। तर हे लाडू बनवण्याकरता साधारण अर्धी वाटी तूप आणि वरती 1 चमचाभर तूप लागलेलं आहे। याच पद्धतीने अजून एक लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते। चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्याकरता व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आवडल्यास लाईक करा, शेअर करा। तर आपला दुसराही लाडू तयार झाला आहे। अगदी सुंदर आणि सुरेख दिसतोय, तुम्ही पाहू शकता। याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे लाडू बनवून घेते। इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचेही लाडू अगदी दाणेदार आणि खाताना टाळ्याला चिटकणार नाहीत आणि तुपाचे प्रमाण योग्य वापरल्यास लाडू बिघडणार देखील नाही। यातील एक लाडू तुम्हाला मी तोडून देखील दाखवते। तुम्ही पाहू शकता अगदी अलगद असा लाडू तुटत आहे। अजून एक टिप्स शेवटी सांगते, जर तुमचे लाडू बनवताना रेलत असतील तर थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ भाजून यामध्ये घाला आणि लाडू बनवा। परत भेटूयात अशाच एका दिवाळी फराळासोबत। तोपर्यंत धन्यवाद।